अतूट प्रेम. चॅप्टर 3. मिहीरची उंच सरळ ठेवण असणारी आकृती सायलीच्या जवळ येत होती आणि मग काहीही न बोलता तो तिला सहज बाजूला करून पुढे गेला. त्यानं सायलीला पाहिलं होतं की दुर्लक्ष केलं होतं हे सामणं कठीण होतं तरीही. सायलीच्या नजरेत हीच स्त्री होती जी काल मिहीरसोबत फोटोमध्ये दिसली होती. ती लावण्या होती. सायलीच्या पावलांना जणू शिसे बांधले होते. ती हळूहळू चालत निघाली. तिला भान नव्हतं. ती कशीबशी एका टॅक्सीत बसली. अचानक ड्रायव्हर म्हणाला, "मॅडम, कुठे जायचं?" सायली काही क्षणांसाठी स्तब्ध झाली. तिला परत देशपांडे निवासमध्ये जायचं नव्हतं. ते घर तिला किती काळ मिळेल हे सांगता येणार नव्हतं. थोडा वेळ गेला आणि तिने उत्तर दिलं, "क्रिस्टल बेला, चला." मिहीरसोबत लग्न झाल्यानंतर सायलीने क्रिस्टल बे येथे एक अपार्टमेंट घेतलं होतं. तिच्या आजीला शहरात आणायचं होतं, म्हणून तिने कर्जावर ते घर घेतलं होतं. खूप मोठं नव्हतं, पण दोघांसाठी पुरेसं होतं. मिहीरला हे अपार्टमेंट का घ्यायचं होतं हे कधीच समजलं नाही. त्यानं तिला मोठं घर देऊ केलं, पण तिने नकार दिला. आज मागे वळून पाहताना तिला जाणवलं, गेल्या 2 वर्षात केलेला तोच एकमेव शहाणपणाचा निर्णय होता. अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये पोहोचल्यावर सायली तिथल्या गार्डनमध्ये बसली. ती स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. गेल्या 2 वर्षांच्या आठवणी तिला सलत होत्या. 700हून अधिक दिवस आणि रात्री क्षणभरात निघून गेल्या होत्या. प्रेम पर्वत हलवू शकतं असं म्हणतात, पण तिचं प्रेम मात्र त्या कठोर माणसाच्या हृदयाला पाझर फोडू शकलं नव्हतं. ती मूर्ख होती. स्वतःला इतरांसमोर हसण्याचा विषय करून घेत होती. रात्र खूप झाली होती. शेवटी सायली अपार्टमेंटमध्ये जाण्यासाठी उठली. लिफ्टमधून बाहेर पडताच तिला दारासमोर मिहीर उभा दिसला. त्याचे शर्टचे बटण अर्धवट उघडे होते. मनगटावरच्या बाही थोड्या वर होत्या. तो भिंतीला टेकून तिला पाहत होता. सायली क्षणभर स्तब्ध झाली. तो इथे का होता? त्याला ती हॉस्पिटलमध्ये लावण्यासोबत दिसली होती, मग आता तो इथे कसा? त्यांच्या नजरा भिडल्या. मिहीरच्या हातात त्याचा कोट होता, तर एक हात खिशात. त्याने तिच्याकडे पाहून डोळे बारीक केले. "फोन का उचलला नाहीस?" त्याचा आवाज थोडा चिडलेला वाटला. सायलीने फोन पाहिला. चुकून तो डू नॉट डिस्टर्ब मोडवर गेला होता. मिहीरचे त्यावर 5 मिस्ड कॉल्स होते. ही त्यांच्या 2 वर्षांच्या संसारातील पहिलीच वेळ होती. मिहीरनं तिला न सापडल्यामुळे इतक्या वेळा फोन केला? पूर्वी असं काही झालं असतं तर तिला खूप आनंद झाला असता, पण आता तिने फक्त फोन परत बॅगमध्ये टाकला. हाताची गडी घालून ती शांतपणे म्हणाली, "मला आवाज आला नाही." मिहीरनं घड्याळ पाहिलं आणि चिडलेल्या स्वरात म्हणाला, "मी 2 तासांपासून तुला शोधतोय." लावण्यासाठी सगळं मॅनेज करून तो घरी परत आला होता, पण तिथे सायली नव्हती. त्याने तिला शोधलं, कुठेही नव्हती, म्हणून आदर्शाला सांगून CCTV फुटेज तपासायला लावले. त्यामुळेच त्याला समजलं की ती क्रिस्टल बेमध्ये गेली आहे. "पुढच्या वेळेस सांगून ये, आता निघूया." असं म्हणत तो सरळ लिफ्टकडे गेला. तो देशपांडे निवासला परत जाणार होता, पण सायली जागची हललीही नाही. ती त्याच्या रुंद पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिली. पुढच्या वेळेस त्यांचं पुढे काही असणार होतं का? मिहीर मागे वरून पाहतो आणि त्याला ती अजूनही तिथेच उभी असल्याचं जाणवतं. तो भुवया उंचावून विचारतो, "चालत नाही यायचं का तुला? तुला मी उचलून घ्यावं अशी इच्छा आहे का तुझी?" कॉरिडॉरमधला प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडतो आणि त्याचं रूप आणखीन उठून दिसतं. सायलीने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, "मला घटस्फोट हवा आहे." "काय?" मिहीरचा आवाज अचानक थंड झाला. त्याचा चेहरा कठोर झाला. "मी माझ्याच घरी राहणार आहे. लवकरच आपण एकमेकांसाठी परके होणारच आहोत." सायली हसण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या हृदयाला हजारो सुया टोचत होत्या. "परके?" मिहीर थंड हसतो. "सायली, तुला नक्की काय वाटतं? आपलं नातं काय आहे?" तिच्या नजरेत प्रश्नचिन्ह उमटलं. त्यांच्या लग्नाचा केवळ एक दिखाऊ करार होता. मिहीरसाठी ती फक्त एक कर्मचारी होती. त्याच्या भोवती असंख्य सुंदर मुली होत्या.
त्याने विचारलेल्या प्रश्नाने तिला वास्तवाची जाणीव करून दिली. तो घाबरत होता की ती त्याच्यावर अधिकार गाजवेल. जर तसं होतं तर तो पूर्णपणे चुकीचा होता. सायलीने ओठ दाताखाली दाबले आणि हळूच म्हणाली, "माफ करा मिस्टर देशपांडे, मी जरा जास्तच विचार केला. कृपया आता मला त्रास देऊ नका. पुन्हा इथे येऊ नका." हे बोलताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. 10 वर्ष. तिनं त्याच्यावर 10 वर्ष मनापासून प्रेम केलं होतं. पण आता वेळ आली होती की ती स्वतःला या नात्यातून बाहेर काढेल. अचानक कॉरिडॉरमधला प्रकाश हलायला लागतो. मिहीरच्या डोळ्यात जणू वीज चमकते. तिला रडताना पाहून तो शांत झाला. त्यानं हळू आवाजात विचारलं, "हे ज्योतिमुळे आहे का?" "नाही, प्लीज आता निघ." सायलीला खूप थकवा जाणवत होता. ती पुढे झाली, पण मिहीरनं हातातली टाय सैल करत तिला पकडून घेतलं. "हे नाटक पुरे झालं. आता जरा नीट वागशील?" क्षणातच त्यानं तिला आपल्या मिठीत ओढलं. "तुला ताप आलाय?" मिहीरच्या हृदयाचा ठोका चुकला. सायली त्याच्या छातीवर टेकली होती. त्याच्या डोक्यात एक क्षणभर विचार आला, "तू तिला किस करणार होता का?" तेवढ्यात सायलीनं भानावर येत त्याच्या छातीवर हात ठेवला. पुन्हा एकदा लाईट झाकझूक करू लागली. मिहीरनं तिला उचलून घेतले. तो तिला घेऊन लिफ्टच्या दिशेनं चालू लागला. "तू काय करत आहेस?" तिनं हळूच विचारले. "तुला मी काय करताना दिसत आहे?" "ऑफकोर्स तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे," तो म्हणाला. "नको, मला जायचं नाही," सायली ओरडली. जर तिच्यावर चुकीचा उपचार झाला तर तिचा गर्भपात होण्याची दाट शक्यता होती. त्यांचे बाळ तिच्या आयुष्यात येण्याची वेळ चुकीची होती. पण तरी ते तिचेच होते. त्याची सुरक्षा करणे तिची जबाबदारी होती. ती झटपट करत सुटण्याचा प्रयत्न करत होती. पण मिहीरच्या पकडीतून सुटणे फार अवघड होते. मिहीरच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. "हट्टीपणा करू नकोस. तू आजारी आहेस. तुला डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे," मिहीर ठामपणे म्हणाला. तो तसाच लिफ्टकडे चालत राहिला. यावेळी तिचे हृदय इतक्या वेगाने धडधडत होते की जणू ते बाहेर येते की काय. तिने त्याच्या दंडात तिची नखं रुतवली. "मला खाली ठेव. मी हॉस्पिटलमध्ये येणार नाही."